या जाहिरातीचे प्रायोजक क्लासिक डोअर्स पैठण। पुढला मुख्यमंत्री हा शिवसेनेचा असेल, राज्य शिवसेनेचा असेल आणि संसदेवर सुद्धा शिवसेनेच्या हिंदुत्वाचा भगवा झेंडा फडकला। माणूस तोंडानं कडवा असावा पण गोड बोला भडवा नसावा। फार गमतीशीर बातम्या आली वाचायला मिळतात, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं एक विधान मी ऐकलं। देवेंद्रजींनी सांगितलं की 2019 साली सुद्धा, 19 नंतर सुद्धा मीच मुख्यमंत्री राहणार। मी पुन्हा येईन। मी विचारतो कुठल्या राज्याचे? अब हमारा टाइम शुरू हो गया है। नितीन गडकरींचं बरं भाषण ऐकलं, मोठे नेते। 2014 साली आम्ही फेकाफेकी केली आणि सत्तेवरती आलो हे त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे। आता सुद्धा मगाशी देसाई साहेबांनी भूताची गोष्ट सांगितली, राफेलचं भूत। महाराष्ट्रात आणि देशामध्ये असे अनेक भूत सध्या फिरत आहेत, या भूतांना गाडण्याचं काम आपण शिवसेनेचं राज्य आल्यावर करूया। काय मिळालंय? 20 कोटी लोक या देशामध्ये उपाशी आहेत, हा युनायटेड नेशनचा अहवाल। 20 कोटी लोक या देशामध्ये उपाशी आहेत, 3 कोटी लोक बेरोजगार आहेत आणि गेल्या 1 वर्षामध्ये 40 लाख लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत। कोणत्या विकासाच्या गोष्टी आपण मारताय? काही असेल मोदी काही म्हणू द्यात आमचे, पण काँग्रेसच्या राज्यामध्ये चहा विकणारा एक मुलगा देशाचा पंतप्रधान झाला याचं कौतुक असायला पाहिजे। पण आमच्या मोदींच्या राज्यामध्ये जे इंजिनियर झालेत, जे वकील झालेत, त्यांनी पकोडे विकावेत अशा प्रकारचं ते सांगतायत। हा फरक आहे दोन सरकारमधला। काँग्रेसच्या राज्यामध्ये चहावाला प्रधानमंत्री झाला आणि ह्यांच्या राज्यामध्ये इंजिनियर, डॉक्टर, वकील हे पकोडे विका अशा प्रकारे सांगतायत। पेट्रोलचं काय? 20 रुपये वाढवले, 2 रुपये कमी केले, 20 रुपये वाढवून 2 रुपये कमी केले आणि अशा प्रकारे मित्रो मैंने हिंदुस्तान की भोली भाली जनता को मूर्ख बनाया है। पण आम्ही मूर्ख नाही आहोत, आम्ही अजिबात मूर्ख नाही आहोत। जनता एकदाच मूर्ख बनली 2014 साली, 2019 साली जनता मूर्ख बनणार नाही। ज्यांनी मूर्ख बनवलं त्यांना हिंदुत्वाची वज्रमोठ हीच उभी राहते। प्रत्येक जण आता पेटला पाहिजे, तर शिवशाहीचं राज्य येईल। पैशाची मस्ती आम्हाला दाखवू नका। विधानसभेवर, हिंदुस्थानच्या संसदेवर जो भगवा आता फडकणार आहे तो पैशाच्या जोरावर नाही तर लोकांच्या प्रेमामुळे हिंदुत्वाच्या ताकदीवर फडकणार आहे हे मी आपल्याला सांगू शकतो। आणि आज देशातलं वातावरण, राज्यातलं वातावरण सुद्धा त्याच पद्धतीनं घडताना मला दिसत आहे। आपण सगळे वाट पाहत आहोत उद्धव ठाकरे साहेबांच्या एका आदेशाची, तो आदेश आपल्याला मिळेल। आणि आपण सगळ्यांनी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक म्हणून उद्धव ठाकरे यांच्या पुढच्या वाटचालीमध्ये तन, मन, धन आणि प्राण अर्पण त्यांना आपल्याला सहकार्य करायचं आहे। क्लासिक डोअर्स पैठण। आमच्याकडे फायबर डोअर्स, सागवानी डोअर्स, लॅमिनेशन डोअर्स, फिटिंग व एक्सेसरीज आणि अल्युमिनियम स्लायडिंग विंडो इत्यादी प्रकारचे डोअर्स योग्य दरात मिळतील। तसेच ऑर्डर वर डोअर तयार करून मिळतील। आमचा पत्ता मार्केट कमिटी शॉपिंग सेंटर, गाळा नंबर 3, नारळ रोड, पैठण।